मित्रांनो, आपण माणसांची पंगत तर ऐकली असेल, पण भूतांची पंगत कधी ऐकली नाही ना पाहिली. त्यामुळे चला जाणून घेऊयात या मागील रहस्य काय आहे ते. तर ही गोष्ट माझ्या वडिलांनी मला काही वर्षांपूर्वी सांगितली होती, जी माझ्या आजोबांबरोबर घडली होती. तर अकोला जिल्ह्यात माझं एक छोटंसं खेडेगाव आहे. तर त्या काळी असे म्हणायचे की गावातल्या एका विहिरीजवळ अमावास्येच्या रात्री भूतांची पंगत बसते. खरं तर हे गावात खूप कमी जणांना माहीत होतं आणि गावातील इतर लोक भीतात म्हणून त्यांनीही याचा जास्त गाजावाजा केला नाही. आणि यात किती खरं आणि किती खोटं हेही जास्त माहीत नव्हतं, म्हणून त्यांनी गप्प राहायचा निर्णय घेतला. तर एके दिवशी ही गोष्ट माझ्या आजोबांना कळाली. त्यात ते अगदी आधीपासूनच धीट होते आणि त्यामुळेच ते अशा गोष्टींना कधीच महत्त्व देत नसत. यामुळेच त्यांनी या गोष्टीचा काय तो सोक्षमोक्ष लावायचं ठरवलं. पण घरी जेव्हा कळले की आजोबा ती पंगत बघायला जायचा विचार करत आहेत, तेव्हा सगळ्यांनी विरोध केला. त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढे अमावस्या जसजशी जवळ येत होती तसे घरच्यांची चिंता अजून वाढू लागली, कारण त्यांना जाण्यापासून रोखणे कोणाच्याही हातात नव्हते. त्या दिवशी ते कोणाशीही जास्त बोलले नाहीत. पुढे ते तिकडे जायला रात्रीची तयारी करू लागले आणि त्यासाठी त्यांनी एक वेगळाच विचित्र असा पोशाख परिधान केला. म्हणजेच फाटके कपडे, विस्कटलेले केस आणि पायात उलट्या चपला असा काहीसा तो पोशाख होता. पुढे मध्यरात्र उलटली आणि ते घरातून बाहेर पडले. तसे त्यांच्या एका हातात बांबूची काठी होती आणि दुसऱ्या हातात कंदील. त्यात बाहेर गडद अंधार दाटला होता आणि संपूर्ण गाव निद्रेच्या आहारी गेले होते. म्हणून कंदिलाच्या प्रकाशात वाट काढत ते विहिरीजवळ येऊन पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी कंदील विझवला आणि तिथल्याच एका झाडामागे विहिरी शेजारी बसून राहिले. पुढे साधारण अर्धा तास उलटून गेला, पण त्यांना कसलीच चाहूल जाणवत नव्हती. शेवटी ते कंटाळून उभे राहिले आणि घराकडे जायचा निर्णय घेतला आणि उजेडासाठी परत कंदील हातात घेऊन ते पेटवू लागले. तेवढ्यात अचानक आजूबाजूचे वातावरण बदलू लागले. तिथे थंडगार हवा पसरली आणि तिचा ओघ हळूहळू वाढत गेला आणि ती थंडी आता गारठवून टाकणारी वाटू लागली. आणि तेवढ्यात अचानक तिथे 15-20 आकृत्या अंधारातून बाहेर येत मानवी आकार घेऊ लागल्या. त्यांनी मागे वळून पाहिले तर त्यांच्यासाठी आधीच कोणीतरी जेवणाची पंगत तयार करून ठेवली होती. हे पाहून आजोबा विचारात पडले की इतक्या वेळ मी इथे बसून होतो आणि या भागात कोणी फिरकले सुद्धा नाही, आणि आता अचानक ही जेवणाची ताटं वगैरे कुठून आली. पण एकाएक पुढच्या क्षणी ते भानावर आले. आता त्या सगळ्या आकृत्या त्यांच्याकडे एकटक पाहत होत्या. त्या आकृत्यांना डोळे नव्हते, होत्या त्या फक्त रिकाम्या खोबण्या, अगदी खोलवर गेलेल्या. त्यात ते सगळे आजोबांच्या बसण्याची वाट पाहत होते. तसं जाणवताच आजोबा झटकन त्यांच्या पंक्तीत जाऊन बसले आणि त्यांनी तिरक्या नजरेने पाहण्याचा प्रयत्न केला. त्यात आपण हिम्मत करून इथे आलो तर खरं, पण आता इथून निसटणार कसं, या विचाराने आजोबा भलतेच घाबरले. एक न एक क्षण त्यांच्या अंगावर शहारे उभे करत होता. सर्वांग घामाने भिजलं होतं, कारण एक चूक आणि त्यांचा जीव गेलाच म्हणून समजा असे होते. पुढे त्यांनी ताटात होते ते खायला सुरुवात केली. पण काही वेळात एक विचित्र गोष्ट लक्षात आली की ताटातले कितीही अन्न संपवले तरी ते संपतच नाहीये. त्यामुळे हा प्रकार खूप भयंकर आहे याची त्यांना प्रचिती आली होती. पुढे त्यांनी जवळपास 2-3 वेळा भरलेले ताट संपवले, पण नजरेसमोरच पुन्हा ते ताट अन्नाने भरून जायचे. यामुळे आता त्यांना सगळे अनावर झाले. त्यात आपण भर पंक्तीत उठलो तर सगळ्यांना कळेल की मी त्यांच्यातला नाही आणि मग माझे काही खरे नाही. थोडीशी हिंमत एकवटून त्यांनी एक युक्ती सुचवली. त्यांच्या सदऱ्यात एक मोठी कापडी पिशवी होती, त्यामुळे जसे ताट भरले जायचे ते हळूच सगळे अन्न मुठीत घेऊन त्यांच्या नकळत पिशवीत भरायचे. पुढे साधारण 1 तास हाच प्रकार चालू होता. त्यात आता
तर पिशवी सुद्धा भरत आली होती. तितक्यात हळूहळू त्या आकृत्या उठून विहिरीकडे जाऊ लागल्या. तसे आजोबांनी लगेच सुटकेचा निश्वास सोडला आणि तेही त्यांच्या मागोमाग उठले आणि विहिरीकडे जाऊ लागले. पण समोर पाहतात तर काय, त्या आकृत्या एक एक करत विहिरीत उड्या घेत होत्या. त्यांना आता कळून चुकले होते की आता आपण जर इथून निसटलो नाही तर आपण जीवानिशी जाऊ. म्हणून दबक्या पावलांनी ते विहिरीजवळ जाऊ लागले. पण मनात सतत एकच विचार होता की यातून बाहेर पडायचे तरी कसे. तेवढ्यात विहिरीजवळ येताच त्यांना एक मोठा दगड दृष्टीस पडला. त्यामुळे त्यांनी तो उचलला आणि विहिरीत टाकला. असे भासवायला की त्यांनीच विहिरीत उडी टाकली आणि पुढच्या क्षणी ते तिथून जीवाच्या आकांताने धावत पळत सुटले. पण तेवढ्यात त्यांना मागून चित्रविचित्र आवाज येऊ लागले. जोरात किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. त्यातला एक आवाज जो की ओळखीचा होता. तर त्यांनी त्या आवाजावर लक्ष केंद्रित केलं आणि जाणवले की हा आवाज दुसरा तिसरा कोणाचा नसून आपल्या नातवाचा आहे. पण अशा वेळी मागे वळून पाहणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण हे त्यांना माहीत होतं. म्हणून ते जीव मुठीत घेऊन पळत राहिले आणि कसेबसे घर गाठले. पण समोर पाहिले तर त्यांचा नातू म्हणजेच माझे वडील गाढ झोपेत होते. हे पाहून त्यांच्या जीवात जीव आला. या गोष्टीला जवळपास 60 ते 70 वर्ष उलटली. पण आजही मी गावी त्या विहिरीजवळ गेलो की अगदी वेगळेच जाणवते. जसे ती भूत त्या विहिरीतून मला बोलवत आहेत. त्यामुळे मी पुढे तिकडे जाणेच बंद केले. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.